ಶ್ರೀ ಹರಿಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಪಡು ತಿರುಪತೀಶ छप्पर श्रीनिवासु वेंकटरमणालय चरणांक साष्टांग नमस्कार कोरनु आम्ही कारकळ वेंकटरमण महिला भजना मंडळीचे सदस्य तुमका आत्मीय जावनो संभ्रमारी आव्हान दितासच. श्री संस्थान काशी मठाधीश परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्यालय जन्मशताब्दी मंगलोत्सवाचे कार्यक्रम संभ्रमारी जावका मंडल प्रकार 4 तारीखे शनिवार आमगेले वेंकटरमण देवळाचे तळई शेषतीर्थाचे मनमोहक जल्लले पवित्र स्थळारी संजे 5 गंटाक गुरुगुणगान शतकंठ गायन आयोजन केला. तज्ज नंतर देवळांतू विशेष पूजे चलचास. सक्कड कार्यक्रमांतू तुम्ही भागी जावनो हरिगुरु कृपेक पात्र जावका म्हणू आमगेले सविनय आमंत्रण. श्रीनिवास वेंकटरमण गोविंद गोविंद.